अगं ही काजू कतली खरीच वाटते माहित पडेल ती सरळ कावेरी भागवत हो का कावेरी काकूंनी दिलंय बघायलाच हवं बघ बाई बघू नक्की त्यांच्या मुलाचं लग्नात आलेलं गिफ्ट चिकटवलं ए असू दे ग मोजक्या पगारामध्ये महिन्याची जुळवाजुळव करायची ना कठीण होऊन जात ग त्यातून हे असे समारंभ आले लग्न बारस किंवा असं भागवावं लागतं माई तुला कधी कोणाचं वागणं चुकीचं वाटलंय का त्यात कावेरी काकू म्हणजे तुझी दिवसच कंटस्ट मैत्रीण विकास हे असं कुणाला बोलण्यापेक्षा ना सुमीच्या सासरी काय काय पाठवायचंय ते आधी बघूया मी काय म्हणते सगळ्या वस्तू एकत्र पाठवून देण्यापेक्षा ना तिच्या नव्या संसाराला उपयोगी पडतील अशा मोजक्या वस्तू आपण तिला पाठवून देऊ एवढं आवडीने विकासने मानसी अपर्णा अमय सगळ्यांनी अगदी आवडीने रुखवत केलाय तर ज्याचं त्याला पोस्ट झालेलं बरं काय बरोबर माई ह्या फ्रूट प्लेटचं काय करायचं आणि अरे अगं काय करायचं म्हणजे तिच्या बॉक्स मध्ये टाकून दे तिला जे जे आवडतं ना ते मस्त पैकी ती तिच्या शोकेस मध्ये ठेवेल बर अंदर झाली फिरायला जाईल तर घालेल अरे काय हे तुम्ही खाल्लं खाल्लं नाही मी पण अशी खोटी फळं ठेवतात तुम्ही रुखवतात हसलात ना गंमत असते ती आता इथे ही लाकडाची बैलगाडी आहे त्याच्यावर धान्याची पोती आहे ते काय सगळं खरं आहे का खोटच तर आहे अग सुवा मी सुमीसाठी इंद्रायणी आणि आंबेमोहर तांदळाच्या दोन गोणी पाठवणार माई काहीतरी काय आपण इथे नाशिकला ती जाणार बँगलोरला कुठे या सगळ्या गोष्टी पाठवणार तुम्ही अगं आता तिकडे बँगलोरला ती कुठे आंबेमोहर शोधत बसणार आहे आणि आंबेमोहर तांदूळ असला ना की दोन घास जास्त जातात तुम्हीला अहो पण तिचा नवरा काय उपाशी ठेवणार आहे का तिला तिथे जे मिळेल ते खाईल ना माई अगं ती पोती प्लेनने पाठवण्याचे पैसे लागतील त्याच काय दरेकर भरतील बरं मी इन्स्टिट्यूटला जाऊन येतो हो ते काय एक मोठे सायंटिस्ट येतात आमच्याकडे त्यांना जस्ट एअरपोर्ट वरून घेऊन यायचं अरे पण तू सुट्टीवर आहेस ना आहे म्हणूनच आता त्यांना घ्यायला चाललं काय सुट्टीमुळे त्यांचे लेक्चर्स ऐकता येणार नाही त्यानिमित्तानं जरा गप्पा मारता येतील चर्चा करता येईल आणि गुप्की फार मोठी आसामी येते म्हणजे नोबेल पुरस्कारासाठी 2 वेळा नामांकन झालं 2 वेळा मी हे सगळं चांगलं आहे पण जरी गेलास ना तरी लवकर ये हा हो आई आहे माझ्या लक्षात मी येईन अरे शशांक तुझ्या ऑफिस मधली लोक आली नाहीत का लग्नाला माई आले होते की सगळे पण हे सेमिनारची सगळी गडबड आहे ना त्यामुळे जरा लवकर निघाले ते ए शशांक एक काम कर ना त्यांना सगळ्यांना आपल्या घरी बोलव ना एकदा हो हो जेवायलाच बोलव म्हणजे कसं त्यांचं आदरात इथं करता येईल ना एवढंच ना मग त्या सगळ्यांना आपण शशांकच्या लग्नाला बोलवूया मग हवं तेवढा आदर तिथं कर झालं आलास पुन्हा सगळं फिरून माझ्या लग्नावर अरे शशांक पण आता तुझाच नंबर लागणार आहे की नाही मुलीची सासरी पाठवणी केली ना की सुनेचा गृहप्रवेश करावा म्हणजे सासरी गेलेल्या मुलीची माया सुनेवर करता येते अगदी खरंय शशांक बघ ना आता सुमी गेलीये तर आपलं घर कसं सुन सुन वाटतंय नाही का तुझी बायको आली म्हणजे कसं पुन्हा आपलं घर भरून जाईल अगदी माझ्या मनातलं बोललीस अगं कधीपासून मी शशांकला हेच समजवतोय झालं नाही म्हणजे मी जो विषय सतत टाळण्याचा प्रयत्न करतोय तोच विषय तुम्ही सगळे मिळून परत परत कसं काय सगळं तर मला प्रश्नच पडतो नाही काही विषय टाळता येत नाही शशांक अपर्णा माझ्याकडे काय बघतेस काम कर ती इयरिंग आपल्याला आपल्या वाड्यात सापडलं की नाही म्हणजे त्या इयरिंगच्या मालकिणीशी आपली भेट कधी येऊ शकते मग तू जा असल्या फालतू गोष्टींसाठी माझ्याकडे वेळ नाही माझ्या हातात नाहीच आहे तुझी आणि तिची भेट जर विधिलिखित असेल ना तर ती भेट होणारच शशांक असं काय करतोस ती इयरिंग आपल्या वाड्यातच का सापडलं आणि ते नेमकं तुझ्या पायालाच का टोचलं जरा विचार कर ना तुमचं काय कुसूर पुसूर चाललंय रे कोणाचे कानातले पडले काय कोणाबद्दल बोलताय तुम्ही नाही ते राजकन्याचे इयरिंग पली पली भेट ही झाली कशी थेट ही अरे पहिली पहिली भेट ही एक मिनिट अरे प्रत्येक गोष्टीला काहीतरी मर्यादा असतात आई दरवेळेस मस्करी करतो हा ए कुकी आता मस्करी बस हा खरं काय ते सांग आणि काय हो शशांकला खरंच कुणी मुलगी आवडली काय हा का
त्याला एखादी मुलगी आवडू शकत नाही. नाही मत, ह्या विषयावर मला ह्या पुढे घरात चर्चाच नकोय. जगात दुसरे अनेक विषय आहे, त्यावर आपण बोलू शकतो, चर्चा करू शकतो. असे कुठले विषय आहेत? आहेत की भरपूर विषय आहेत. जसे प्रदूषण आहे, ग्लोबल वॉर्मिंग. हे विषय सगळे डिप्रेसिंग आहेत रे. अरे विषय कसे पाहिजेत, मन असं प्रफुल्लित झालं पाहिजे. तरी चुकतच नाही रे, नेहमीच बरोबर असतो. आय लव्ह यू, आय लव्ह यू. ए तू गप्प बसा, उगाच ते विकासच्या रीला री ओढू नकोस. आणि त्याला नाही आवडत ना, तुम्ही कशाला त्याला चिडवताय? हो ना. ए बस झालं आता, कुणीही त्याला काहीही बोलू नका, चिडवू नका. पण कसा खरंच जर एखादी अशी मुलगी कोणी असेल जी तुला आवडली आहे तर मला सांगायला काहीच हरकत नाही. नो प्रॉब्लेम. जर ह्याने सांगितलं नाही ना तर मी सांगेन ना. काय एक मिनिट, एक मिनिट. आई माई, तुम्ही यांच्याकडे दुर्लक्ष करा. आणि कुक्की ज्या मुलीबद्दल बोलतोय ती मुलगी ह्या जगातली सगळ्यात शेवटची मुलगी जरी उरली तरी मी तिच्याशी लग्न करणार नाही. एवढं काय वाईट आहे तिच्यात? मला तर काही वाईट नाही वाटलं. तुला वाईट वाटलं का ग? मला वाटत ती मुलगी ह्या घरात आली तर ह्या घराचं घरपण संपेल. अशा शिष्ट आणि उद्धट मुलीला हे घर स्वीकारू शकत नाही आणि मी तर नाहीच नाही. नमस्कार प्रेक्षक हो, आजपर्यंत तुम्ही स्टार प्रवाह चॅनलला भरभरून प्रतिसाद दिला, असाच प्रतिसाद तुम्ही स्टार प्रवाह यूट्यूब चॅनलला सुद्धा द्या आणि त्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघत राहा.